मुंबई महापालिकेच्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये असलेले मनसेचे सर्व उमेदवार आज राज ठाकरेंची भेट घेणार आहे। सकाळी हे उमेदवार राज ठाकरेंच्या शिवतीर्थ या निवासस्थानी त्यांची भेट घेणार आहे आणि या सर्व उमेदवारांना निवडणुकीपूर्वी राज ठाकरे काय कानमंत्र देणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे। आताची महत्त्वाची बातमी, मुंबई महानगरपालिकेला कशा प्रकारे सामोरं जायचं यासाठी राज ठाकरे काय कानमंत्र आपल्या सर्व उमेदवारांना देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे। आज हे सगळे उमेदवार सकाळी राज ठाकरेंची भेट घेणार आहे। शिवतीर्थ या निवासस्थानी ही भेट होणार आहे। अधिक लोकांपर्यंत पोहोचून आपण काय काय करू शकतो, तसंच आतापर्यंत मनसेने काय काय केलेलं आहे या संदर्भातली माहिती दिली जाईल आणि त्याचबरोबर आता या निवडणुकीला सामोरं जाताना काय नेमकी रणनीती असली पाहिजे, मतदारांना कशा प्रकारे आपण आकर्षित केलं पाहिजे, या सगळ्या संदर्भात आज शिवतीर्थ या निवासस्थानी राज ठाकरे आपल्या उमेदवारांना मार्गदर्शन करतील।